आता आम्ही चाललोय कुठे ग? घावणे खायला. चला मम्मीच्या छोट्या माहेरी. छोट्या माहेरी. बंद का बुवा करू? मागं बघ कुठं आहे? नमस्कार करा का पुरुषांनो. आणि मम्मीचं छोटं माहेर. ना किती वर्ष का म्हटलं बघून एवढं येते का समाचार चाललंय ना. मला सांगितलं पहिली चल उद्या तू जाऊन बोल आणि मी मला तिकडे घेऊन चल. हा बरं झाले.